फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल धनश्री क्लासेस. आज आपण बघणार आहोत ए साऊंड वर्ड्स. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये लेटर्सचे अल्फाबेटचे साऊंड्स बघितले. आज आपण त्यापैकी ए साऊंड वर्ड्स बघणार आहोत. तर ठीक आहे, बघूया. CAT कॅट. CA कॅ. उच्चार व्यवस्थित बघा. CA कॅ. T फॉर ट. CAT कॅट. BAT बॅट. BAT बॅट. HAT हॅट. MAT मॅट. VAN व्हॅन. MAN मॅन. MAN मॅन. FAN फॅन. FAN फॅन. PAN पॅन. BAG बॅग. TAP टॅप. CAP कॅप. RAT रॅट. हे ए साऊंड वर्ड्स व्यवस्थित उच्चार करायचा आहे. यानंतर आपण अजून काही ए साऊंडशी वर्ड बघणार आहोत. ए साऊंड्स वर्ड्स. BAT बॅट. CAT कॅट. FAT फॅट. HAT हॅट. MAT मॅट. DAM डॅम. JAM जॅम. PAD पॅड. SAD सॅड. BAG बॅग. TAG टॅग. MAP मॅप. CAP कॅप. TAP टॅप. RAT रॅट. SAT सॅट. FAN फॅन. PAN पॅन. MAN मॅन. VAN व्हॅन. GAP गॅप. आपण ए साऊंड वर्ड्स बघितले. एचा मराठी साऊंड काय होतो? ॲ. ठीक आहे, ॲ. मग आपण ही जी 3 लेटर्स वर्ड बघितले आहेत, ही वर्ड्स ॲ साऊंडने झाले आहे. एसेच ॲ. बॅ, कॅ, फॅ, हॅ, मॅ, डॅ, जॅ, पॅ, सॅ, बॅ, टॅ, म्या, क्या, त्या, रॅ, सॅ, फॅ, प्या, म्या, व्हॅ, ग्या. GAP गॅप. आपण ही जी ए साऊंड्स वर्ड्स बघितली, अशा पद्धतीने त्याचे उच्चार करायचे आहेत. ठीक आहे. मग ए साऊंड्स वर्ड्स कसे असतात आणि आपण त्याचा उच्चार कशा पद्धतीने करायचा असतो हे समजले. तर ठीक आहे, जरूर प्रयत्न करून बघा. हे सगळे उच्चार व्यवस्थित करून बघा. यात काही प्रॉब्लेम्स वाटले तर खाली कमेंट्स बॉक्सवरती मला नक्की सांगा. मी ते प्रॉब्लेम्स तुमचे सोडवण्याचा प्रयत्न करेल. तर ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अजून एक महत्त्वाचं, हे चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, जेणेकरून मी जी नवनवीन व्हिडिओ
रोज डेली व्हिडिओ अपलोड करत असते ते तुम्हाला लगेच समजतील. आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला बेल आयकॉन लगेच ऐकायला येईल. लाईक करा, शेअर करा. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.